नमस्ते. आज मी मेदूवडा बनवते. ते पण तुम्हाला झटपट बनवून दाखवते की रात्रभर डाळ भिजवायची गरज नाही. आपले 10-15 मिनिटात डाळ भिजते. असे तुम्हाला आता मी मेदूवडे दाखवते. आता मी सुरुवातीला पहिले आहे ना तुम्हाला डाळ भिजवायची दाखवते. 1 कप डाळ घेतले, उडदाची डाळ आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आहे ना डाळ भिजवायला गरम पाणी करून ओतायचं आहे. ही आपल्याला डाळ आहे ना 10-15 मिनिटं भिजत ठेवायची आहे. आता आपण 15 मिनिटांनी बघूया. तोपर्यंत आपण काय करणार आहे? आता तोपर्यंत आपण चटणी बनवायची. इकडे पण झाकून ठेवलेलं आपण. हां, गॅस चालू केलाय, तवा ठेवलाय. आता मी चटणीसाठी तुम्हाला साहित्य दाखवते. पहिलं हे 2 चमचे हा चमचे आहे छोटा आपला. 2 चमचे शेंगदाणे घेतले, 2 चमचे चण्याची डाळ, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं आलं, आपल्याला हिंग घ्यायचा आहे थोडासा चिमटीवर, आणि 2 हिरवी मिरची, अर्धा लिंबू, आणि आपल्याला हे खोबऱ्याचे पीस घ्यायचे. असे तुकडे घ्यायचे, म्हणजे पाववाटी खोबरा घ्यायचा. आता इथे मी पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकते. थोडंच आपल्याला तेल टाकायचं आहे. त्याला हिंग. हां, हिंग टाकते थोडा. त्याच्यामध्ये आपले चण्याची डाळ टाकायची. आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे पण 2 चमचे घेतले. दोन्ही सेम घेतले होते का? हा, दोन्ही सेम घेतले. आता त्याच्यामध्ये 2 मिरची टाकते सोडून, आल्याचा तुकडा. आता इथे बघा डाळ आणि आपले शेंगदाणे भाजायला आले. आता त्याच्यामध्ये ही कोथिंबीर टाकते थोडीशी. हे असे आपले मेदूवडे आहेत ना की ते आपले झटपट बनतात. पण आपल्या घरामध्ये समजा आपल्याला खायला वाटतं तर आपण, मुलं कशी बाहेरचं आवाजाला मी बोलतात ना, त्याला मला इडली डोसे घ्यायचा आहे, इडली वडे, मेंदूवडा घ्यायचा असे बोलतात ना. मग ते आपल्याला गरज नाही. आपण असे आहे ना झटपट त्यांना बनवून देऊ शकतो. डाळ भिजत ठेवायची गरज नाही जास्त. 10 मिनिटामध्ये आपले वडे तयार झाले. आता इथे मी गॅस बंद केलाय आणि आपलं जरा साहित्य थंड होऊ द्या. हे आपलं चटणीचं साहित्य आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं. त्याच्यामध्ये खोबऱ्याचे पीस टाकायचे, अर्धा लिंबूचा ज्यूस टाकायचा, हे सर्व करताना कसं आपले ते भिजायला 15 मिनिटं ठेवले ते होऊन जातील ना, बरोबर? हो, चटणी वाटेपर्यंत होते. आता आपण साहित्य काढून ठेवला होता म्हणून. हा, काढून ठेवला म्हणून माणसं काढायला जातील तेव्हा मग 15 मिनिटं होणार. आपण असं चटणीचं साहित्य काढू शकतो ना, डाळ भिजत ठेवून लगेच होणार. आता आपण त्याच्या चटणीमध्ये मीठ टाकूया. चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ पण जास्त नाही टाकायचं. कमी पडलं तर आपण नंतर टाकू शकतो. थोडंसं पाणी टाकायचं. आता मी ते चटणी वाटून घेतोय आणि आज तारीख आहे 16 जुलै 2021. आज आम्ही रात्री 10 वाजता कोण कोण येणार आहे लाईव्ह? आपण दोघं. हां, आम्ही दोघं लाईव्ह येणार आहे तुमच्याशी. थोड्याशा गप्पा मारूया. भरपूर दिवस झाले आपण भेटलो नाहीत ना. हां, थोड्याशा चांगल्या आपल्या गप्पा मारूया. ते बघा, आमच्या दिलूला भूक लागलेली आहे. दिलूचे दाणे, दिलूचा डाएट थोडा कमी करायला लावलेला आहे. दिलूचा वेट लॉस करायचा आहे ना दिलू? दिलूला मोजकंच डाएट आणि टायमावरच खाणं आहे आता. आता इथे आपली चटणी रेडी झालेली आहे. चटणी वाटून झालेली आहे. आता आपण ती बाउलमध्ये काढून घेऊया. काय दिलू, झालं खाऊन? बाजारला तेवढं जा, आता बाहेर जा. जा बाहेर जा. हां, बाहेर बघ कोण बघते, जा बाहेर. झाली काय? 10-15 मिनिटं झाली. हो. आता इथे बघा आपली 15-20 मिनिटं झालेली आहेत. 15 मिनिटं झाली. बघ, डाळ मस्त भिजली आहे. गरम पाण्यात होती म्हणून. हा, गरम पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. ते आपली डाळ भिजते आणि लगेच आपले 15 मिनिटात मेंदूवडे तयार. आणि मम्मीने पाणी घालून घेतलेलं इकडे. पाणी गाळून घेतलंय, धुवून पण घेतलंय स्वच्छ. आता पाणी नाही घ्यायचं आहे आपल्याला. डाळ आहे ना अशी सुकी डाळ वाटून घ्यायची आहे. अजिबात पाणी नाही टाकायचं. आणि वाटलीच नाही ना तर आपण 1-2 चमचे पाणी टाकू शकतो. वाटली नाही तर सुकीच.
आणि ते 2 बॅच मध्ये होईल ना? 2 बॅच मध्ये वाटायची, एका बॅच मध्ये वाटणार नाही. आता इथे बघा आपण आता एकदम सुक्क आहे ना पीठ. सुक्क आहे जरासं. हा, थोडं वाटलं पण पाहिजे ना व्यवस्थित हम्म. गरगरीत. मग थोडं आपल्या 2 चमचे पाणी टाकायचे बघा. असं गरज असेल तर. गरज असेल तर टाकायचा. आता इथे आपली डाळ झालेली आहे. आणि आपली चांगली वाटली बघ, सुकी चांगली आहे ना. ह्याच्यापेक्षा जास्त जर पातळ झाली तर काय प्रॉब्लेम होणार सांग? जास्त पातळ झालं ना आपलं हे बॅटर, तर आपण त्याच्यामध्ये ना बारीक रवा मिक्स करून ठेवायचा. ते 5 मिनिटं झाकून ठेवायचं मिक्स करून. जास्त पातळ झाली तर आपण जास्त मुद्दाम नाही करायची, पाणी नाही टाकायचं. नंतर ते वडे सोडता येणार नाही ना. हा, मेदू वडे लागणार नाही बरोबर. होणारच नाही शेप. होणारच नाही, शेप नाही येणार. आता इथे बघा मम्मीने काय काय केलेलं आहे. इकडे तेल तापवायला ठेवलेलं आहे. इकडे आपले 2 बॅच मध्ये आपली डाळ आपली दळून झालेली आहे, मिक्सरला वाटून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय काय साहित्य मिक्स करायचं ते दाखवते. आणि इथे आपली चटणी. चटणी. अरे वा. आता याच्यामध्ये थोडा अर्धा चमचा जिरा टाकते. थोडासा कांदा बारीक कापून, थोडीशी कढीपत्त्याची पानं बारीक कापून, आणि 2 हिरवी मिरची बारीक कापून. मिरची आणि कांदा जेव्हा ना मेदू वड्याच्या बरोबर मध्ये येतो ना तेव्हा छान वाटतं जरा. छान वाटतो है ना. नाही तर सुक्क सुक्क वाटतं ते मेदू वडा. आता त्याच्यामध्ये आपलं चवीपुरतं मीठ. ओके. सोपं आहे मग बनवायला हे. एकदम सोपं आहे, काहीच कठीण आणि नाही. एकदम झटपट. हे चांगलं पहिलं आहे ना असं चांगलं ढवळून घ्यायचं. ते बॅटर आहे ना फुलला पाहिजे. आणि आज मेदू वडा बनवण्यासाठी आम्ही हे यूज करणार आहे. दिसते का तुम्हाला? त्याला चायची छलनी पण बोलतात आणि चहाची गाळणी पण बोलतात. ते करतात ना मग एक हे असं बघतात ते. इथे तेल कसं पूर्ण तापवायचं? तेल पूर्ण तापलं पाहिजे चांगलं. तुला एक डाऊट विचारू? विचार. समजा हे कन्सिस्टन्सी, हे थिकनेस जास्त पातळ झाली. आता पातळ झालं तर? आता पातळ झालं तर काय करायचं? तर त्याच्यामध्ये थोडा रवा मिक्स करायचा, बारीक रवा, आणि 5 मिनिटं ठेवायचं. रवा ठेवायचा आपल्याला 5 मिनिटं. म्हणजे रवा टाकला तर 5 मिनिटं ठेवायचा. हे बॅटर टाकून 5 मिनिटं ठेवायचं. हा, म्हणजे याच्यामध्ये रवा टाकला तर, नाहीतर ठेवायचं नाही. आपले झटपट मेदू वडे. नाहीतर रवा टाकून झटपट करायला घेऊ नका. नाही, म्हणजे रवा कच्चा राहणार. हा बरोबर. इथे मी वाटीत पाणी घेतलंय. आपली गाळणी अशी भिजवून घ्यायची जरा पाण्यात, आणि त्याच्यावर आपलं म्हणजे रिस्क पण नाही ना सोडताना मम्मी? रिस्क नाही, हात भाजतो म्हणायला नको. मेदू वडा या विरीशिवाय अधुरा आहे. अरे वा वा वा, बघा कसं लागेल. आणि तेल असं हिटेड पाहिजे ना, एकदम तापलेलं. परत पाणी लावलं त्याला काय? हा, पाणी लावायचं, सुटायला पाहिजे ना, नाही तर ते गाळणीला चिपकणार, चिकटला मग. हे दुसरं परत बघा असं घ्यायचं, पाणी लावायचं वरती. हात पण आपला पाण्याचाच असायला पाहिजे. आणि तुम्हाला असं नाही जमलं ना तर तुम्ही भजी करतो तसं पण केलात तरी पण चालेल. नाही मेदू वडा सारखा दिसला पाहिजे. होल नाही येणार, फक्त तसा दिसला पाहिजे. हे बघा. आणि आपली कशी जरा खोल आहे ना, लगेच त्याच्यावरती हे सरतो बॅटर. बरोबर. जरा चप्पट टाईप पाहिजे होती ना, अशी जरा चप्पट पाहिजे होती. मस्त फुलले, गोल गोल झाले. फुलतात, कलर येत आहे, सुगंध पण यायला सुरू झालेला आहे. झटपट गरबा करतात 4 जण 5 जण. लॉकडाऊन मध्ये आपण बोलतो ना बाहेर काय खायचं नाही, बाहेर खायची गरजच नाही ना. आपण असं घरात बनवलं तर झटपट मेदू वडा. आणि झटपट होतात. रात्री विचार करून ठेवायची गरजच नाही. सकाळी डाळ घ्यायची, भिजत ठेवायची. आणि आता समजा तुम्ही गरम पाण्यात, तुम्हाला वेळ असेल ना तर तुम्ही गरम पाण्यात नाही ठेवली, 3-4 तास भिजत ठेवली तरी चालेल. हा, कलर पण एकदम छान आलाय, वडे पण एकदम फुललेत, मस्त झालेत बघा. हो, आता तेलाच्या बाहेर आल्यावर परत त्याचा कलर थोडा ब्राईट होईल, थोडा होणार. हा, मला वाटतं 3 बॅच होतील मम्मी असे, है ना. आता थोडा तेल तापलेला आहे ना, थोडासा बारीक करायचा, जास्त नाही. हे जरा छोटे छोटे सोडले आहेत ना, वडे छान दिसतात आहेत. आता इथे मी थोडासा बॅटर राहिलाय ना आपला,
तर मी आहे ना जरा तो चांगला फेटून घेते, का? म्हणजे दाखवते जरा फेटलेलं चांगलं आणि ते फुलतात मस्त. बघ इकडे 2 माणसं वेटिंग करतात आहे. कोण सांग? 2 माणसं वेटिंग कोण करताय? एक आपली चटणी हा, आणि दुसरं तू. हा. आता या शुभ कामाला जर आपला पण हात लागला पाहिजे की नाही? हा हा. हे बघ डार्क कलर झाले हे. हा, ते तू करतोयस ना फ्राय म्हणून. खुश झाले ते माझ्या हात लागल्यावर. खुश झाले. आता मी रेसिपी बनवायला घेतली पण इकडे आपली ऑलमोस्ट रेसिपी झालेली आहे. झालेली आहे. हा बघ आता फक्त मी बनवतोय आणि टेस्टिंग राहिलेली आपली. मेंदूवडा तिकडे गरबा करतात आहे. हा, आणि इथे बघा जो सुगंध येतोय ना इकडे, हा, ते इडली वडे डोसेवाले जेव्हा त्या दुकानाच्या आपण जेव्हा जातो ना साईडून, हा. असा सुगंध येतो. आणि खायलाच वाटतात की नाही? लय खायला वाटतं, लय खायला. पण त्याच्यामध्ये ना 2 डाऊट असतात मला. काय? एक तर त्यांचं तेलचं मला माहित नाही कशा प्रकार, म्हणजे त्याच्यात किती वेळ तळलं असेल ना ते डाऊट वाटतं मला. कारण सारखं सारखं त्या तेलामध्ये आपण तळलं नाही पाहिजे ना, ते अनहायजेनिक होतं. ते झालं. आणि त्यांचं बोलतात ना स्वच्छता, हा, परत तो प्रश्न येतो. आणि नाही नाही, आता या लॉकडाऊन मध्ये बिमारीमध्ये आहे ना खायची इच्छाच होत नाही. आता बघ वरतून असं टॅप केल्यावरती ना जरा आवाज येतोय टकटक, म्हणजे जरा कुरकुरीत वाटतात. होय ना? त्याचा कलर चेंज होते ना अजून. हा, तर माझ्या हातची पण चव येऊ दे रेसिपीला. कलर आलाय छान. काढ आता. येत आहे ना? हा, नाही येऊ दे तर थांब जरा, ह्याला आपण जरा जास्त रेड करूया. अजून एक बॅच आहे. आणि अजून तुम्हाला सांगतो, मेंदू वडा नाही, हेच आम्हाला करेक्शन कमेंट मध्ये आलेली. मेंदू नाही, मेदू वडा. मेदू वडा. मेदू वडा. तर आपण आपण ते माणसं बोलताना बोलतात ते मेंदू वडा दे. हा, चला आपण आता आपल्या सर्व व्ह्यूवरनी करेक्शन करूया आपल्या बोलण्यामध्ये. इट्स नॉट मेंदू वडा, इट इज मेदू वडा. मेदू वडा. हा, मेदू वड्यावरती ना जे वरती बघ आता कांदा कोथिंबीर तू टाकलेला आहेस बघ वरती आला ना, त्याच्यामुळे त्याला डिझाईन वाटते. बरोबर. कॅमेरा जवळ आण बघ. हा, है ना? जर आमचे कॅमेरामॅन सेंटरला घ्या. है ना? हम्म, चला आता जरासा गॅस लो करतो मी आणि इकडे काढून घेतो. हम्म. एक झालं, या मेदू वड्याला होलत नाही झालं. हा, ते तसे होतात. आता मी तुला माझा लॉजिक सांगू जे मला समजलं या रेसिपी पासून, हा, की सुरुवातीला आपण गॅस फास्ट काय करायचं, म्हणजे कारण आपण जेव्हा टाकतो ना त्याच्यात, हा, तर त्याच्यात अगर जर स्लो असेल, तापलेलं नसेल ना, तर ते बॅटर आहे ना पूर्ण चिपकून जाणार ते. हा, चिकटणार. आणि जर तेल जास्त तापलेलं असेल आपला आत्तासारखा, की ते असे म्हणजे फ्राय व्हायला होणार लगेच. फ्राय होणार. शाबास. इझी आहे, काय नाही. बघा मी बनवू शकतो तर तुम्ही पण बनवू शकता, काय हा, नाही. म्हणूनच पप्पू बनवून दाखवतोय तुम्हाला. आता तुम्हाला एक मेदूवड्याच्या साईजच्या बद्दल सांगतो. पहिले आमच्या इकडे मेदूवडे विकणारे होते ना, हा, ते मेदूवडे 20 रुपयाचे 5 द्यायचे. बरोबर. मग 20 रुपयाचे 4 झाले, सेम साईज. हा, नाहीतर काय करतात माहितीये का, 20 रुपयाचे जर त्यांना 4च विकायचे असतील ना, हा, तर ते लोक साईज छोटे करून विकतात. बरोबर. बरोबर ना? हा, म्हणजे माणसाला वाटतं 4 देतोय, पण 4 देतोय पण तो छोटे विकतोय आता. हा, आता इकडे थर्ड बॅच होतोय. आता मी तुम्हाला टिप देतो बघा, कारण खाल्ल्यानंतर टिप देऊ शकतो माणूस ना. हा, इथे तुम्हाला चटणी दिसते, थोडीशी खाली झालेली आहे, कारण मी खाल्लेलं आहे. खरं आहे ते खरं सांगतो. इकडचा एक वडा खाल्लेला आहे मी, इकडे एक वडा खाल्लेला आहे. आता मम्मीच्या आरोग्य जे माणसं असतात ना, त्यांना कधी कधी मेंदू वडे जास्त कुरकुरीत नाही आवडत. मेदू वडे जास्त कुरकुरीत नाही आवडत. तर तुम्ही एवढ्या लिमिट पर्यंत त्याला फ्राय करा. म्हणजे हे बघा कुरकुरे आहेत, पण एवढे पण नाही आहेत, सॉफ्ट कुरकुरीत आहेत. हा, आणि हे कसे आहेत, एकदम कुरकुरीत. एकदम जास्त कुरकुरीत. मला असे आवडतात आणि मम्मीला असे आवडतात. हा, बरोबर ना? आपल्याला कुरकुरीत पाहिजे असतील तर समजा आपल्या घरात वयस्कर माणसं असतील त्यांना कुरकुरीत खायला होत नाही ना, म्हणून आपण जास्त कुरकुरीत नाही, कलर येईपर्यंत नाही फ्राय आता करायचं. आजी टाईप असेल ना कोण आजी टाईप, हा. तर मी सांगू हे खाऊ नाही शकत, ते नाही खाऊ शकत, ते खाणार. हे खाऊ शकतात ते. हा. आणि आपले आपण जेव्हा आपण बॅटर तयार करतो ना, कांदा कढीपत्ता मिरची त्याच्यामध्ये टाकतो आणि आपण ढवळतो नाही का, फेटतो ना, तेव्हा आपण आहे ना 2-3 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं. फेटत राहायचं. हा, फेटल्यामुळे काय होतो, मेदू वडे हलके फुलके होतात आणि मऊ होतात. ही आपली चटणी, हे आपले मेदू वडे, 2 प्रकारचे. फ्राईंग वर आपलं डिपेंड आहे ना. हा, आता इथे बघा आपली मेदू वडे रेडी आहे. आता जे सेकंड बॅच कुठे होता, हा सेकंड नाही आहे, हा सेकंड बॅच होता ना. हे बघा आवाज येतो कुरकुरचा. आता मी तुम्हाला तोडून दाखवतो बघा. आणि एकदम हलके फुलके झालेत, मस्त झालेत. हे बघा कांदा दिसला तुम्हाला, एकदम छान वाटतं ना. हे बघा हे असे वाटतात आहेत. आणि हे पण दाखवतो तुम्हाला. हे जरा नरम
आणि ते कुरकुरीत. हे कुरकुरीत पण आहे पण जरा कमी कुरकुरीत आहेत. आता आपण टेस्ट करूया. रेसिपी एकदम रेडी. तुम्हाला मी तोडून पण दाखवलेलं आहे. तर जे सॉफ्ट पार्ट होता ते मम्मीला देतो आता. मम्मी तू ते टेस्ट कर. आणि ते कडक ते हे केलं होतं ना ते मी आता असंच मी तू खात चटणी बरोबर. माझं कुरकुरीत लागते. कसं लागतंय? मस्त छान लागतंय, टेस्टी एकदम. चटणी अशाच प्रकारे बनवा. जर तुम्हाला असं डाऊट वाटत असेल की एवढे मेदूवडे बरोबर ही चटणी पुरेल का नाही, पुरणार. थोडी पण चटणी घेतली ना, थोडी पण अशी बघा बघा थोडी दिसते, थोडीशी वरती. एवढी पण घेतली ना, त्याच्यात ते लिंबू पण पिळलाय ना आपण, सर्व साहित्य म्हणून ना एवढ्या चटणी बरोबर पण मी एवढा पीस खाऊ मी जरा शकतो. सुकी ठेवली आहे ना, तुम्ही थोडा अजून त्याच्यात 2 चमचा पाणी टाकू शकता चटणीमध्ये. या मेदूवड्याचा या रेसिपीचा फायदा काय आम्ही तू सांग. समजा माझ्यासारखे मुलं येतील घरी, बाहेर मेदूवडा बघतील आणि लगेच मम्मीला सांगेल मम्मी मेदूवडा बनव. पण आई काय करणार त्या केसमध्ये? जर ही प्रोसेस रात्री भिजवून असेल तर म्हणजे आपल्याला मेदूवडे उद्याच खायला मिळणार. पण हे मेदूवडे रेसिपी अशी आहे की समजा मी बाहेर बघून पण आलो, लगेच मम्मी घेणार उडदाची डाळ घेणार, लगेच भिजायला टाकणार है ना. 15 म्हणजे डायरेक्ट 20-25 मिनिटं म्हणजे आपले रेसिपी तयार. म्हणजे आपण खायला बसू शकतो. म्हणजे इन्स्टंट बोलू शकता तुम्ही याला, कारण दुसऱ्या प्रोसेस असतात ना. मुलांना बोलायचं तुला मेदूवडे उद्या बनवते आणि आपण झटपट डाळ भिजत टाकायची, झटपट 15 मिनिटात त्याला मेदूवडे तयार करून द्यायचे. डाळ भिजेपर्यंत चटणी बनतेच आणि एवढं काय चटणीचं खास साहित्य नाही, आपल्या घरामध्ये तर असतोच. एकदम छान आहे. मध्ये मध्ये ते कांदा येतोय ना, आणि कधी मिरचीचं बाईट आलं तर एकदम छानच वाटत आहे. तिखट नाही वाटत आहे. रेसिपी एकदम चटणी छान पण आहे. आपली तिखट नाही. रेसिपी उलट वडे पण मस्त झाले आणि चटणी पण त्याला मॅचिंग झाली. कधी कधी असं वाटतं ना की चटणी कोणकोणत्या पदार्थाला मॅच नाही करत, पण हीच मॅचिंग आहे ह्या चटणी म्हणजे मेदूवड्याला. तर रेसिपी तुम्ही पण बनवा. बनवल्यानंतर आम्हाला कमेंट करा की रेसिपी कशी वाटली. आणि व्हिडिओला काय काय करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा ताई सर्किटिंग. आणि या आमच्यासोबत खायला. एवढे तर नाही, मी 2-3च खाणार आहे बस. तुम्ही पण आमच्यासोबत खायला. माझ्या दिलेला चिच्ची आणली आहे. खा खा खा. माझी दिलू शाणी आहे की नाही? माझी दिलू खाते, चिच्ची खाते माझी दिलू. ते धागा आहे, ते धागा आहे, धागा. हे खा खा. व्हेरी गुड. हे बघा चावलं बघा, किती मोठं होतं बघा, खाल्लं बघा. चिची अजून एक घास, अजून एक घास. लास्ट अजून एक. खा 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 खा. बघा हे खा, मोठंवाला खा. खा खा चिची खा. अजून एक. हे बघ, हे बघ उलटं गेलं बघ. चल खोलून देऊया तुला, थांब खोलून देऊया. दिलं हे बघ उघडलं दिलू. हे बघ केवढं उघडलं आहे. बघ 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 बघ, हे बघ उघडलं. हे बघ चिच्ची खा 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 चिच्ची खा. हे बघ थोडीशी खा, थोडीशी खा. हे बघ, हे बघ चिच्ची खा खा चिच्ची. हे बघ इकडनं खा, हे इकडनं. शानी दिलू गेली बस.